कोकणी भाषा अभिमानी संघटना कारवार आयोजित कारवार तालुका मर्यादित घुमट आरती स्पर्धा आणि गणपती मूर्ती मुखार सेल्फी काढून प्रसिद्ध करचो कार्यक्रम। कारवारच्या कोकणी प्रिय लोकांक प्रोत्साहन मेळचे आणि कोकणी संस्कृती जतन आणि संवर्धन जावची म्हण ही स्पर्धा आयतार तारीख 24 सप्टेंबर 2023 दिसा कोंकण मराठा हॉल सदाशिवगड हांगा सकाळी 10 वाजताना आयोजित केला। या स्पर्धेत भाग घेतलेल्या पंगडान 500 रुपये प्रवेश फी भरून सप्टेंबर 19 तारीख पर्यंत नावा नोंदणी करची। या स्पर्धेत फक्त 18 पंगडाक मात्र भाग घेऊ मेळतलो। पहिली येता त्या 18 पंगडाक पहिली आध्यता आसतली। या स्पर्धेची लाईव्ह म्हणल्यार थेट प्रक्षेपण व्यवस्था उरतली। स्पर्धेचे नियम: एक पंगडात कमीत कमी 5 आणि जास्तीत जास्त 7 वांगडी उरूक जाय। वेशभूषा म्हणल्यार ड्रेस कोड आसप गरजेचे। जाती धर्माचे वयाचे बंधन ना। कारवार तालुक्यातलो कोणी भाग घेऊ शकता। एक पंगडाक कला सादर करूक चढात चढ 10 मिनिटां मेळटली। या वेळात सुरवातेक सुखकर्ता दुखहर्ता वार्ता विघ्नाची ही आरस सादर करचे सक्तीचे। या आरतीक परीक्षकाले खास गुण आसतले। पारंपरिक वेशभूषा, सुशोभीकरण आणि कलात्मकता या गोष्टीची नोंद परीक्षणात घेतले। प्रत्येक पंगडान वाद्य आपले हाडची। घुमटावरा शंभळ कासाळ आसप गरजेचे। पंगडात गायक वादक वेगळे उरचे। निकाल त्याच दिसा त्याच जाग्यार जाहीर करून बक्षीस दितले। पहिले बक्षीस रुपये 10,000 आणि ट्रॉफी, दुसरे बक्षीस 7,500 आणि ट्रॉफी, तिसरे बक्षीस 5,000 आणि ट्रॉफी आसतली। सगळ्या स्पर्धकांक उत्तेजनार्थ बक्षीस आसतले। परीक्षकालो निर्णय हो अंतिम आसतलो। प्रसंगानुसार कसलोय बदल करचो हक्क आयोजका आसतलो। स्पर्धकांक समान गुणसंख्या जाल्यार ड्रॉ पद्धतीन निर्णय घेतले। या बाबतीत परीक्षकालो निर्णय अंतिम आसतलो। भाग घेवच्या पंगडांनी आपले ग्रुपाचे नाव, गावचे वाड्याचे नाव, फोन नंबर, ग्रुपातल्या वांगड्याची संख्या, ग्रुप प्रमुखाले आधार कार्ड, गायक आणि वादकाली नावा 19 सप्टेंबर पर्यंत दिवन राहुल नायक 8867 56322, विनोद नायक 94481 34777, विनायक सावंत 96322 32789, हरेश नायक 99459 85670 हेमचे पैकी कोणाकडेन नावा नोंदणी करू शकतात। तसेच आपापल्या गणपती मुखार सेल्फी काढून प्रसिद्ध करचे। जगेल शेअर आणि लाईक चढ जातले तेमका आयोजक पहिले बक्षीस 5,000, दुसरे बक्षीस 3,000 आणि तिसरे 2,000 बक्षीस दितले असे कोकणी भाषा अभिमानी संघटना कारवार यांनी कळयला।